माझे कान टोचलेले आहे तर नाही हे बुगड्याचे ते नाही टोचलेले येते पण आपण कुठे टेमी घालतो ते कावा नटल्या खाटल्यावर बरं वाटतं हे रोज रोज असं नटून म्हणलं कसं व्हायचं असं त्याच्यावर रोज नाही मॅ नटत मी घरात लय अवदसासारखा अवतार असतोय चिंधी एकीकडं झिंझी एकीकडं असते की घरात काम करताना नुसत्या गाऊन वर कावा कावा ते गाऊन फाटलेलं असतोय धुण्याचा कटाळा नाही पण ते साडी घालून काम आवरावरी म्हणलं की मग आता लयच होते एक तर मला ते ढिळ नेसतं लागतंय नेसाय मग ते फिट म्हणलं की लयच करकुंडे पडत आहेत कमराला मग ते काय मी देवा फिट कमराला नेसतं नेसत हो ते ढिलन मग ते निसत मग मिरे हिकडच्या निसत नाही तर मागचा नेसता पदर ही निसत तुम्ही मग म्हणून मी कळत नाही करीत हो मग ते पोटाला करकुंडे नाहीत ना कमराला नाही तर काळे झरवण झालेले असते काय काय पोट फुटल्यासारखं हो सगळ्या स्किन घासलेली ती असती ना सगळं कमराची माझ्या माझ्या दोन्ही आजायचं तसंच आहे बघा नाही बा माझं लय ढिले नेसत नसते आणि म्हणून मग मी घरी नाही नेस घरी हे करीत नाही त्या नारायणला वा वा असं वाटतंय कवा ही साडीवरच असा साडी चांगली दिसती पॅन्ट शर्ट कशाला गाऊन कशाला असं कर साडी चौक होत नाही मला साडी चांगली दिसती सगळे जण बरेच जण म्हणते तो साडी चांगली दिसती पण लय जाड झाले ना मा बघता बघताच वजन वाढत आहे माय बघा नाव घेतलं की नारायण आले त्या नारायण आले युनिफॉर्म झाला ना आत्ताच आल्या का तू सांगितलं होतं त्यांना पिलू पप्पाला पाणी दे तोंड बघू दे इकडे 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 खाली बघ खाली चांगलं दिसतोस की सकाळपासून कुठे उन्हात बसलेले माणूस आहे नाही तू तोंडाला स्कार्प बांधत जाय ना कशी सीट कशी देत आणि हे तर काय म्हणतो माहितीये मला पाणी पुढे बसू नको माझ्या शेजारी मला गिअर टाकता येत नाही मी पुढे बसल्या त्याच्या शेजारी आणि दुसऱ्या बाया बसल्या कि मग त्याला गिअर टाकता येते काही बोला जाऊच नका अहो माय खरं त्याशी मला सांगितलंय त्यानं नारायण तसला आहे म्हणून पण ते मला म्हणतात तू बसल्या मला गिअर टाकता येत नाही दुसऱ्या बसल्या गिअर टाकता येते पाणी दे ना पप्पाला दीदीच्या बॉटल मध्ये मग काय म्हणतो नारायण काय नाही सत्या गॅस आणायचा भरून भरून आलेला तर नाही काय झालं गॅस भरून आणायचा गॅस भरून आणायचा मग मी येऊ का संग नको काय गॅस भरून आणा तुला काय करायचं का आधी जोड आणलेलं पेट्रोल का गॅस भाडत गॅस त्या सिलेंडर जवळ गेल्या भाडतं